महामुंबईमध्ये मान्सूनचं जोरदार पुनरागमन झालेलं आहे। आता आठवडाभर जोरदार पाऊस बरसेल असा अंदाज आहे। मुंबईसह परिसरामध्ये आज मुसळधारेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय। मुंबई पुन्हा एकदा जलमय होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते। कोकणाला सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय। मान्सून सक्रिय झालाय। महामुंबईमध्ये पावसानं पुन्हा एकदा जोर धरलेला आहे। रविवारी रात्री 11 ते 2 या सुमारास नवी मुंबई आणि मुंबईच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला। सोमवारी दिवसभरात मुंबईमध्ये ठिकठिकाणी पावसाची रिपरिप होती। आणखी आठवडाभर पावसाचा हा मुक्काम कायम राहणार आहे। मंगळवार शुक्रवार असे 2 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज असल्यामुळे महामुंबईमध्ये सखल भागात पाणी साचण्याची शक्यता वर्तवली जाते। तर बुधवार आणि गुरुवार पाऊस किंचित विश्रांती घेईल। अधूनमधून सरी बरसतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे।